बस तेरा नाम दोहराए, मन मस्त मगन बस तेरा नाम दोहराए, चाहे भी तो भूल न पाए, मन मस्त मगन बस तेरा नाम दोहराए। नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम। स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या भावाच्या YouTube चॅनल RGcreationsला एका नवीन आणि तुमच्या पसंतीच्या व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो देखील नेहमीप्रमाणे खूप जास्त दर्जेदार होणार आहे, कारण आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये काही अशा प्रकारची एडिटिंग करणार आहोत जे की तुम्ही आता स्क्रीनवर बघितलीच असेल। तर मित्रांनो, जर तुम्हाला आपला हा वाला व्हिडिओ जराही आवडत असेल तर मग लाईक करा आपल्या या वाल्या व्हिडिओला, आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर मग पटकन सबस्क्राइब करा, कारण अशाच प्रकारची क्वालिटी व्हिडिओ तुम्हाला इथं आपल्या मराठी भाषेतून मिळत राहतील। ओके, तर चला मित्रांनो, आता आपण आपल्या व्हिडिओला सुरू करू। ओके, तर मित्रांनो बघू शकता आता मी तो ओपन केला आहे अलाइट मोशन ॲप्लिकेशन। ओपन केल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला अलाइट मोशन ॲप्लिकेशन मध्ये बीट मार्क आणि शेक इफेक्ट प्रीसेट इंपोर्ट करून द्यायचे। ओके, तर मित्रांनो हे वाली प्रीसेट इंपोर्ट करण्यासाठी सिंपली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये लिंक दिली जाईल, त्या लिंकवर क्लिक करून हे सर्व काही प्रीसेट आहे ते तुम्हाला इंपोर्ट करून घ्यायचे आहेत। तर आता हे वाले प्रीसेट इंपोर्ट झाल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला इथं बीट मार्क प्रीसेटला ओपन करून द्यायचा आहे। तर मित्रांनो ही वाली प्रीसेट ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर काय अशा प्रकारचा इंटरफेस असणार आहे। तर तुम्हाला करायचं काय, सिंपली तुम्हाला इथं 5.21 सेकंद धरायचा आहे, प्लसवर क्लिक करायचा, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन आता ज्या पण फोटोवर तुम्हाला हा वाला व्हिडिओ बनवायचा असेल तर तो फोटो तुम्हाला इथं ॲडजस्ट करून द्यायचा। ओके, तर मित्रांनो मी इथं हा वाला जो फोटो आहे तो फोटो मी इथं ॲडजस्ट करून देतो। फोटो ॲडजस्ट केल्यानंतर तर सिंपली तुम्हाला वरती 3 डॉटवर क्लिक करायचा आहे। आता तुम्हाला फिल स्क्रीन नावाचं ऑप्शन सिलेक्ट करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून सिंपली पहिल्या नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन त्याला मी अशा प्रकारे इथं मधोमध ॲडजस्ट करून देतो। ओके, आता बॅक यायचं आहे, बॅक आल्यानंतर वरती तुम्हाला हे वाला जे एरोचा आयकॉन दिसतंय त्याच्यावर तुम्हाला टॅप करायचा आणि जो काय राईट साईडला भाग आलाय तो तुम्हाला इथं ट्रिम टू राईट करून द्यायचा। ओके, तर मित्रांनो बघू शकता का अशा प्रकारे जवळपास शेवटपर्यंत मी तुम्हाला इथं बीट मार्क करून दिल्यात। तर सिंपली तुम्हाला या बीटनुसार इथं फोटो ॲडजस्ट करायचे आहेत। ओके, तर चला मित्रांनो मी जवळपास शेवटपर्यंत माझ्याकडे जेवढे काही फोटो आहेत आणि इथं जेवढे बीट आहेत त्या बीटनुसार मी इथं फोटो ॲडजस्ट करून देतो। ओके, तर मित्रांनो जोपर्यंत मी इथं फोटो ॲडजस्ट करत आहे तोपर्यंत जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर मग पटकन सबस्क्राइब करा आणि शेजारी जे काय बेल आयकॉन आहे त्याला तुम्ही ऑलवर सेट करा। याच्यामुळे होणार काय, तर जेव्हाही मी नेक्स्ट व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल काय। ओके, तर मित्रांनो बघू शकता का अशा प्रकारे जवळपास सगळे फोटो आहेत ते फोटो मी इथं ॲडजस्ट करून देत आहे। ओके, तर मित्रांनो बघू शकता का अशा प्रकारे जवळपास सगळे फोटो होते ते फोटो मी इथं बीटनुसार ॲडजस्ट करून दिले आहेत। तर आता एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला इथं 5.21 सेकंद धरायचा आहे। आता सिंपली प्लसवर क्लिक करायचा आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता तुम्हाला करायचं का, तर सिंपली तुम्हाला इथं एक ब्लॅक शॅडो PNG आहे तो PNG तुम्हाला इथं ॲड करून द्यायचा। ओके, तर मित्रांनो हा वाला PNG ॲडजस्ट केल्यानंतर सिंपली तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून या PNGला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं खाली ॲडजस्ट करून द्यायचा। ओके, बघू शकता मी इथं ॲडजस्ट करून देता। आता बॅक यायचं आहे, बॅक आल्यानंतर शेवटला येऊन याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं हे वाला जे ऑप्शन दिसते त्याच्यावर टॅप करून सिंपली तुम्हाला त्याला काय अशा प्रकारे इथं लांबवून द्यायचा। ओके, आता एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला इथं करायचं काय, तर आता पुन्हा एक वेळा तुम्हाला इथं 5.21 सेकंदवर येऊन प्लसवर क्लिक करायचा, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता मी तुम्हाला इथे एक ईगल अटॅक ग्रीन स्क्रीन व्हिडिओ दिलाय तो व्हिडिओ तुम्हाला इथे ॲड करून द्यायचा। ओके मित्रांनो, हा वाला व्हिडिओ ॲड केल्यानंतर काय अशा प्रकारचा इंटरफेस असणार आहे। तर सिंपली तुम्हाला करायचं काय, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून थोडंसं स्क्रॉल करायचं। ओके, आता सिंपली बॅक यायचा, बॅक आल्यानंतर तुम्हाला करायचं काय, इफेक्टमध्ये यायचा, ॲड इफेक्टमध्ये यायचा। आता सिंपली तुम्हाला इथं वरती हे वाला जे क्रोमा की नावाचा जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला याच्यामध्ये ॲड करून द्यायचा। ओके मित्रांनो, हा वाला इफेक्ट ॲड केल्यानंतर सिंपली इथलं जे थ्रेशोल्ड आहे ते तुम्हाला काय अशा प्रकारे इथे इन्क्रीज करून द्यायचा। ओके, बघू शकता काय अशा प्रकारे मी त्याला जवळपास 0.5 वर नेऊन देतो। ओके, तर मित्रांनो बघू शकता इथलं जे थ्रेशोल्ड आहे ते मी काय अशा प्रकारे इथे ॲडजस्ट करून दिलं आहे। तर आता एवढं केल्यानंतर इथलं जे फेदर आहे ते फेदर देखील तुम्हाला काय अशा प्रकारे थोडंसं इन्क्रीज करून द्यायचं। ओके, आता बॅक यायचं आहे मित्रांनो। आता एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला इथं करायचं काय, इथून बॅक यायचं, बॅक आल्यानंतर सिंपली शेवटला येऊन जो काही राईट साईडला भाग आलाय तो तुम्हाला इथे ट्रिम टू राईट करून द्यायचा। मित्रांनो आता एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला त्याच्यावर टॅप करायचं आहे, त्याच्यावर टॅप केल्यानंतर ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन लाईटनमध्ये येऊन याला तुम्हाला स्क्रीनवर काय अशा प्रकारे इथे ॲडजस्ट करून द्यायचा। ओके, आता बॅक यायचं। आता एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला इथं 5.21 सेकंद भरायचा, प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर मी तुम्हाला इथं एक टेक्स्ट PNG दिलाय, तो टेक्स्ट PNG तुम्हाला इथं ॲडजस्ट करायचा आहे। हा वाला PNG ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन पहिल्यांदा याला बारीक करून द्यायचा आहे। त्याच्यानंतर तुम्हाला फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये येऊन याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं खाली असं परफेक्टली मधोमध ॲडजस्ट करून द्यायचा। ओके मित्रांनो, बघू शकता काय अशा प्रकारे मी इथं मधोमध ॲडजस्ट करून देत आहे। आता सिंपली तुम्हाला बॅक यायचं आहे, बॅक आल्यानंतर शेवटला येऊन याला देखील तुम्हाला काय अशा प्रकारे इथं लांबवून द्यायचा। ओके,
तर आता एवढं केल्यानंतर तुम्हाला इथं करायचं काय, तर आता सिम्पली आपण इथं जेवढे काही फोटो आणि PNG ॲडजस्ट केले आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर त्याच्यासाठी सिम्पली बॅक यायचा आहे आणि मी जो शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिला आहे त्या प्रोजेक्टला ओपन करून द्यायचा आहे. मित्रांनो, हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सर्वात पहिला जो फोटो आहे त्या फोटोवर क्लिक करायचा, इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत, बॅक यायचा आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्यावाल्या प्रोजेक्टला तुम्हाला ओपन करायचा आहे. हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर 5.21 सेकंडच्या पुढे इथं जेवढे काही फोटो आहेत त्या फोटोमध्ये तुम्हाला हा वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथे शेवटपर्यंत अप्लाय करून द्यायचा आहे. ओके, तर चला मित्रांनो, आता मी जवळपास सगळ्या फोटोमध्ये इफेक्ट अप्लाय करून देतो. ओके, तर मित्रांनो बघू शकता का अशा प्रकारे जवळपास इथं सगळे काही फोटो होते त्या फोटोमध्ये मी इथं इफेक्ट अप्लाय करून दिला आहे. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथून बॅक यायचा आहे आणि मी जो शेक इफेक्ट प्रोजेक्ट तुम्हाला दिला आहे त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला तुम्हाला इथं पुन्हा एक वेळा ओपन करून द्यायचा आहे. हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर इथं जी टेक्स्ट PNGची लेअर आहे त्या लेअरवर तुम्हाला क्लिक करायचं, इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट कॉपी करायचे, बॅक यायचा आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण इथं एडिट करत होतो त्यावाल्या प्रोजेक्टला तुम्हाला ओपन करून द्यायचा आहे. मित्रांनो, हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथे करायचं आहे की तर आता 5.56 सेकंडच्या पुढं आपण जी टेक्स्ट PNG ॲड केली होती त्या टेक्स्ट PNGवर तुम्हाला क्लिक करायचा, इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा. ओके, नंतर सिम्पली तुम्हाला इथं 5.21 सेकंदवर यायचा आहे. 5.21 सेकंदवर येऊन प्लसवर क्लिक करायचा, इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर हा वाला जो ओव्हरले इफेक्ट आहे तो ओव्हरले इफेक्ट तुम्हाला इथं ॲड करून द्यायचा आहे. मित्रांनो, हा वाला इफेक्ट ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून सिम्पली तुम्हाला इथून बॅक यायचा आहे. ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन लाईटनमध्ये येऊन याला स्क्रीनवर ॲडजस्ट करून द्यायचा. ओके, आता बॅक यायचा आहे. बॅक आल्यानंतर तुम्हाला करायचं काय, शेवटला येऊन जो काय राईट साईडला भाग आलाय तो तुम्हाला इथं ट्रिम टू राईट करून द्यायचा. ओके, आता तुम्हाला करायचं का, तर सिम्पली तुम्हाला इथं सर्व स्टार्टिंगला यायचं. स्टार्टिंगला आल्यानंतर तुम्हाला करायचं का, तर तुम्हाला इथं खाली हे जे डोळ्याचं आयकॉन दिसते त्याच्यावर टॅप करून मी तुम्हाला इथं जेवढे काही टेक्स्ट PNG दिले होते ते टेक्स्ट PNG तुम्हाला अशा प्रकारे इथं एनेबल करून द्यायचे आहेत. ओके, तर मित्रांनो, आता एवढं केल्यानंतर आपला हा वाला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ इथं फायनली रेडी झाला आहे. तर आता वरती दिलेल्या चौकोनी आयकॉनवर क्लिक करायचा आहे आणि आपला हा वाला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्हाला इथं एक्सपोर्ट करून द्यायचा. ओके, तर मित्रांनो, हाच होता आपला आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला तर मग आपल्या यावाल्या व्हिडिओला लाईक करू शकता आणि जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर मग पटकन सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे क्वालिटी व्हिडिओ तुम्हाला इथं आपल्या मराठी भाषेतून मिळत राहतील. ओके, तर मित्रांनो, भेटूया आपल्या आणखी एका नवीन आणि दर्जेदार व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.